नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। तर आज आपण करणार आहोत उपवासाच्या चकल्या। तर मी त्यासाठी घेतलेली आहे 1 किलो भगर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे। ही नवरात्रामध्ये आणलेली भगर आहे आणि 2 ते 3 किलो आलू घेतलेले आहेत। आलू छान उकडून घेतलेले आहेत आणि आता या खिसणीने खिसून घेणार आहे। चला तर मग मी आता तुम्हाला दुसरे साहित्य दाखवते। हे साबुदाणा आहे, रात्री भिजवून ठेवलेला आहे। 1 किलो साबुदाणा आहे। आता सगळे आपले साहित्य 1 किलो साबुदाणा, 1 किलो भगर आणि 3 किलो आलू होते। तर चला तर मग आता मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये 1 तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे। पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला। आता यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त पाणी उकळी येऊ द्यायचं आहे। तर पाणी उकळी आलेलं आहे। उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे साबुदाणा जे भिजवलेलं आहे ते पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे। आता आपल्याला पातेल्यामध्ये साबुदाणा टाकल्याच्या नंतर आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण बुडाला लागायची शक्यता असते। यामध्ये पाणी कमी असल्यामुळं बुडाला लागू शकते। आता छान असा मिक्स झालेला आहे। एकदम मंद गॅस करायचा आहे आणि त्यावर झाकून ठेवायचं आहे। आता आपल्याला याला झाकून ठेवून शिजू द्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे, सारखं याला हलवायचं आहे। आणि या असं शिजून जर आपण चकल्या केल्या तर खूप छान चकल्या होतात। कडक होऊ नये म्हणून ही एक टिप्स आहे, साबुदाणा शिजून घ्यायचा आहे। जर साबुदाणा जर तुम्ही कच्चा पण टाकू शकता, कच्चा जर टाकला तर आपल्या चकल्या कडक होतात, अशा ठिसूळ होत नाहीत। तर आता मी भगर शिजून घेते। तर भगरीला पाणी टाकलेलं आहे, आपल्या हाताने चेक करायचं आहे। आपल्या बोटाच्या दुसऱ्या कांड्यापर्यंत पाणी आलं की ओळखून घ्यायचं की पाणी बरोबर आहे। तर आता आपल्याला साबुदाणा कसा शिजला हे कसं चेक करायचं, तर बघू शकता जेव्हा आपला साबुदाणा काळसर होतो तेव्हा ओळखायचा की साबुदाणा शिजलेला आहे। तर आता मी आणखीन थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण बुडाला लागत होता। तर आता मी साबुदाणा झाकून ठेवलेला आहे। साबुदाणा शिजेपर्यंत आपण मिरची वाटून घेऊया। तर हिरव्या मिरच्या मी एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किमान पाव किलो मिरच्या असतील। तर आपलं साहित्य सगळं 4 किलोचं आहे, त्यामुळे मिरच्या जास्तीच लागतात। तर तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा टाकू शकता। तर मी मीठ टाकून ह्या मिरच्या छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेल्या आहेत। तर आता बघू शकता भगरीचं पण पाणी आटलेलं आहे। तर आता आपल्याला भगर मंद गॅसवर छान झाकून ठेवून होऊ द्यायची आहे। तर तोपर्यंत इकडं श्रद्धानं हे आलू खिसून ठेवलेले आहेत। आपल्याला आलू खिसणीनं खिसूनच घ्यायचे। जर मॅश केले तर एखादी तरी गुठळी राहते आणि सोऱ्यामधून पडायला फार हे होतं, त्याच्यामुळं आपल्याला खिसूनच घ्यायचे। चला तर मग आता मी हे मिक्स करून घेते। साबुदाणा आणि आलू मी मिक्स करून घेते। भगर शिजत आहे, तर यामध्ये हिरवी मिरचीचा ठेसासुद्धा टाकलेला आहे। तर आता आपली भगर पण शिजलेली आहे। आता भगरसुद्धा टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचे। आता आपल्याला इथं हाताचा वापर करायचा आहे आणि एवढ्या मिश्रणाला मला सगळं मीठ अर्धी पाऊण वाटी मीठ लागलेलं आहे। एकदम परफेक्ट माप आहे पाऊण वाटी मिठाचा। जर आपलं आळणी पण होणार नाहीत आणि खारट पण होणार नाहीत। तर आता हे सगळं साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स केल्याच्या नंतर असं सोऱ्या घेतलेला आहे। तर हे पितळाचा सोऱ्या आहे, तुम्ही कोणताही सोऱ्या घेऊ शकता। आणि यामध्ये चकलीची ताटली टाकलेली आहे, आपण काठी शेव करतो ना त्याची। तर पाण्याचा हात लावून आपल्याला अशा चकल्या टाकायच्या आहेत। तर एका सोऱ्यामध्ये माझ्या 15 चकल्या झाल्या होत्या। तर सोऱ्या छान आहे, मोठा आहे आणि माझं सोऱ्या पण खूप छान आहे, हात पण दुखत नाही त्यांनी। आता चला तर मी ह्या चकल्या टाकून घेते। तर बघू शकता तुम्ही कोणत्या आकाराच्या टाकू शकता, गोल टाकता येत नसेल तर वाकड्या तिकड्यासुद्धा टाकल्या तरी चालतात, कारण आपल्याला त्या खाण्यातच जाणार आहेत। कारण गोल आकार टाकायला थोडासा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही वाकड्या तिकड्यासुद्धा टाकू शकता। तर चला मग आता ह्या चकल्या करून झालेल्या आहेत। तर एवढी कॅरी बॅग होती, आपल्याला ह्या चकल्या कॅरी बॅगमध्येच टाकायच्या आहेत। कॅरी बॅग भरलेली आहे आणि आपला उंडासुद्धा उरलेला आहे। आता मी दुसऱ्या ह्याच्यावर टाकून घेतलेले आहेत। तर बघू शकता माझा अवतार कसा झालेला आहे। तर आज संडे एकदम बिजी रुटीन झालेला आहे। श्रद्धानं पण थोडी मदत करू लागलेली आहे मला, पण टाकायला मात्र कोणी मदत केली नाही, मी एकटीनंच टाकलेली आहे। तर इतक्या झालेले आहेत आणि संडे एकदम बिजी रुटीन। भांडे खूप पडलेली आहेत, एवढे मोठे असे। आता भांडे घासायचे आणि बाहेर बघू शकता अंधार पडलेला आहे।
त्याला तुम्हाला दाखवते मी. भांडे पण खूप पडलेले आहेत माझे. तर मी आजचा पार्ट तुम्हाला 2 ह्याच्यामध्ये टाकणार आहे. संडेचा सकाळचा गावरानी चिकन आणलं होतं त्याचा पार्ट वेगळा टाकणार आहे आणि हे चकल्याचा पार्ट वेगळा टाकणार आहे. तर भांडे बघू शकता. तर हे पूर्ण चकल्याचे भांडे आहेत. हे उंडा वगैरे कालवलेले भांडे आहेत आणि बाहेर पण आहेत. चला मी तुम्हाला बाहेरचे भांडे दाखवते. तर बघा किती भांडे पडलेले आहेत. बाहेर सुद्धा भांडे टाकलेले आहेत आणि रात्रीचे जे भांडे घासलेले होते ते टोपली तशीच आहे, लावलेली पण नाही आहे. चला तर मग चकल्या वाळलेल्या आहेत. आणखीन एक दिवस उन्हामध्ये ठेवणार आहे. तर मी तुम्हाला याच्यातल्या थोड्या तळून दाखवते कशा झालेल्या आहेत. मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि एकदम दुप्पट अशा फुलत आहेत आणि खायला पण खूप छान चवदार झाल्या होत्या. एकदम ठिसूळ चकल्या झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जर चकल्या केल्या तर खूप छान ठिसूळ होतात आणि खायला सुद्धा चव लागते आणि कडक लागत नाहीत. खाते वेळेस एकदम ठिसूळ लागतात. आपल्याला ह्या चकल्या 2 दिवस वाळून घ्यायच्या आहेत. तर माझ्या चकल्या वाळलेल्या नव्हत्या, 1 दिवस उन्हात ठेवल्या होत्या. आता मी दुसऱ्या दिवशी पण ठेवणार आहे. आता मी ह्या चकल्या तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. तर वाळलेली चकली बघू शकता केवढी आहे आणि तळलेली एकदम दुप्पट अशी फुललेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे टिप्स वापरून जर तुम्ही चकल्या केल्या तर खूप छान चकल्या होतात आणि एकदम ठिसूळ होतात. खायला पण अप्रतिम लागतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा चकल्या कशा झालेल्या आहेत ते आणि तुमच्या नातेवाईकांना पण शेअर करा. धन्यवाद मैत्रिणींनो. बाय बाय.